खरंच खूप चांगली आहे सर. तुला कुणी सहज हो म्हणू शकत, पण मला म्हणवा आवडते. तुला त्याच्यासाठी एक गोष्ट करावी लागेल. कुठली गोष्ट? तिने तुला हो म्हणावं म्हणून तुला आधी मला हो म्हणावं लागेल. नीरवने दिला सायलीला होकार. नीरव हॅज ऍक्सेप्टेड सायलीज प्रपोजल. यस सम्राट, ग्रुपवर आलेला हा मेसेज जेव्हा मनवा बघेल तेव्हा तिला काय वाटेल? नीरव आणि सायलीचं हे रिलेशन ती सहजपणे एक्सेप्ट करू शकेल का? ऐका हो ऐका, या नवीन कपलसाठी आज मी कॅन्टीन मध्ये सगळ्यांना पार्टी देणार आहे. ते म्हणतात ना, जे होत ते चांगल्यासाठीच होत. कदाचित माझ्यापेक्षा सायलीच योग्य पार्टनर असेल नीरव सर. प्रेमात पडलेल्या माणसांची घड्याळ आणि डोकी दोन्ही बंद असतात. चॅम्प प्लीज. खोटं नाही करा सांगतोय. आपण रुची राशी ओलायचो ना तर रात्र कधी संपायची कळायचंच नाही. आता रात्र संपता संपत नाही. रुचिराची आठवण येते. प्रेम केलंय म्हटल्यावर आठवण तर येणारच ना मनवा. क्या अजीब फलसफा है जिंदगी का मनवा मॅडम. राते कटती नहीं और दिन गुजरते चले जा रहे. मलाही तसंच वाटतंय. हे बघा काय. हॅलो हॅलो काय हॅलो किती वेळ. अरे बा ये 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 शॉपिंग केलंय का? कुठे दरोडा टाकलाय दुकानावर? ए प्लीज हा, एवढं पण काही शॉपिंग नाही केलंय मी. काय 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 सायली काय काय म्हणालीस? एवढं पण काय शॉपिंग नाही केलंय? अरे एक एक करत ना अख्खं मार्केट फिरवलं मॅडमनी. मग काय, बॉयफ्रेंड सोबत मार्केट फिरण्यातच तर खरी मजा असते. आणि नीरव प्लीज हा, ऑलमोस्ट सगळं मी तुझ्या चॉईसनेच घेतलंय. का तुझ्या चॉईसला काय आलं? माझ्या चॉईसचं काय, माझी चॉईस बेस्टच आहे. सतरंगी स्वप्नांची ही स्टोरी, आकाशी घेऊया भरारी. आपली तर स्वप्न एकदम वरची. कॉलेजचं कॅम्पस गुगल यारी, सचिन तो जनहित में है जारी. जिंदगी प्रेमाची मिठाई, जिंकण्याचं टॉनिक डेअरिंग डेई. जमाना सुनना वाईफाई वाला प्यार. ऑनलाइन ऑफलाइन फ्रेशर्स, टैग लाइक पोस्टिंग फ्रेशर्स, ब्रेकअप मूव ऑन फ्रेशर्स, लाइफटाइम हैंगआउट फ्रेशर्स. ऑनलाइन ऑफलाइन फ्रेशर्स, टैग लाइक पोस्टिंग फ्रेशर्स, ते बरोबरच आहे. तुझी चॉईस बेस्टच आहे, प्रॉब्लेम याचा आहे. काय ए प्लीज हा, त्याची पण चॉईस खूप चांगली आहे. वाटलं शॉपिंग वस्तू. मी शॉपिंग बद्दल नाही बोललो, आणि मला तसं मुलींचं शॉपिंग बघण्यात काय इंटरेस्ट नाही. काय असणार आहे फार फार तर, चार बावल्या आणि दहा ड्रेस. बावल्या वगैरे काय नाही, फक्त एक टॅडी घेतलाय. हा बघ, नीरवने गिफ्ट केला. आय हाय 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 टेडी आ, पहले प्यार का पहला टेडी आ, साजन को दे आ. दादा
अरे हे तर काहीच नाही, अजून खूप काय काय घेतलंय, परफ्युम्स घेतलंय, ड्रेसेस, ऍक्सेसरीज. काय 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 ऍक्सेसरीज? ऍक्सेसरीज काय? अरे कानातले वगैरे रे सगळं. अच्छा अच्छा. आणि तुला माहितीये मनवा, नीरवचा कलर सेन्स इतका भारी आहे, इतका भारी आहे ना की त्याला करेक्ट कळतं की मुलीने कुठल्या रंगाच्या ड्रेसवर कुठले ऍक्सेसरीज घालाव्यात. गुड गुड काय अगं, बेस्ट आहे. तुला माहितीये धवल, बॉयफ्रेंड ना असाच असायला पाहिजे, चिडचिड नाही, कटकट नाही, एकदम कूल. कळेल कळेल. आता बस करा जरा, कौतुक थोडं कमी करा, त्या परीच्या पार्टीत काय बोलायचं कळणार नाही. अरे हा, परी पार्टी देणार आहे ना, चला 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 चला. काय काय, गाडी पार्क करा. दी गाडी धुवून आणायला सांगितलेली, ते पण केलं नाही. चिपऱ्या पोरींना फिरवायला पाहिजे फक्त. चालिकडे बघे काय म्हणाला. मला चिपऱ्या म्हणालास तू नीरव. अगे तुला गिला कुठे, चिपऱ्या म्हणालो मी. मी मी ह्याच्या ह्याची गंमत केली ग बाई, तू कशाला चिडतेस, तू चिपरीस. मग तू फोकस मुलगीस. मी सिरियस आहे, मला या धंद्यात पडायचं नाहीये, माझ्याशी नडू नका, कळलं काय? मनवा तू कुठे चालली आहेस? घरी जाते. का? म्हणजे तू पार्टीला येत नाहीयेस? नाही, मला महत्वाचं काम आहे. कसलं का? नाही नाही ते काही नाही, तू तू येतेस पार्टीला, मला पाहिजेस तू बस. पण कशाला? कशाला म्हणजे काय, तुला आनंद नाही झालाय का? बेस्ट फ्रेंड आहेस म्हणा. पण आता गर्लफ्रेंड असताना बेस्ट फ्रेंड कशाला हवी ना? बरोबर. अरे अरे, गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड असते आणि आणि बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड, तू मिक्सअप का करते सगळं? आणि बाय द वे, तुला माहितीये सायली गर्लफ्रेंड झाल्यापासून ना खूपच वेगळी वाटायला लागली आहे का मला, म्हणजे तिला असं कधी बघितलंच नाही ना मी आजपर्यंत. सायली म्हणजे कॉलर पकडून शिव्या देणारी एक सुपर गर्लच वाटायची मला. पण आज ना तिचं एक वेगळंच रूप बघायला मिळालं मला, म्हणजे गर्दीत घाबरून आपला हात घट्ट धरणारी सायली. आपण आग्रह केला तर लाडाने बरं बाबा तू म्हणशील तसं असं म्हणणारी सायली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आईस्क्रीम ऑफर केलं ना तर लाजणारी सायली. यू कांट बिलीव इट यार, सायली लाजली ना की काय गोड दिसते माहितीये तुला मनवा. प्रेमात पडलं ना की माणूस किती बदलतो नाही, आणि सायलीतला बदल म्हणजे मी आणखीनच प्रेमात पडत चाललो यार तिच्या. आणि तुला माहितीये मी नाही माहिती मला, आणि माहित करून घ्यायचंही नाहीये. म्हणजे हिरव तू हे सगळं मला का सांगतोय? का म्हणजे म्हणजे इट्स युअर पर्सनल थिंग. अरे पर्सनल, मी फक्त मला सायली विषयी काय वाटतंय ते फक्त तुझ्याशी शेअर करतोय. कशाला पण मला नाही ऐकायचंय. अरे पण का? कारण मला त्रास होतो. अरे तुझा प्रॉब्लेम काय म्हणवा, सायलीचा एवढा का त्रास व्हायला लागलाय तुला? तसं काही नाहीये. मग मग तू इरिटेट का होतीयस? मी कुठे इरिटेट होते? मी इरिटेट नाही होते नीरव. हे काय होतीस तू इरिटेट? मी सायली विषयी काही बोललं तर तुला सहन नाही होते? हो नाही सहन होत मला, आणि होणारही नाही. नीरव नीरव मला तू आवडतोस, माझं प्रेम आहे तुझ्यावर, आय लव्ह यू. पहिल्या प्रेमाचा स्पर्श नवा नवा मनवा, आय लव्ह यू टू. तुझा मला हवा हवा, पहिल्या प्रेमाचा स्पर्श नवा नवा, सहवास तुझा मला हवा हवा. माझ्या दिसण्यात तू दिसे, माझ्या हसण्यात तू हसे, मनाच्या मंदिरात तू वसे, अवती भवती तू असे, तुझा भास होतो तू नसे. कोणाला काय काय प्रपोज करते तुला उत्तर दे. पण तुम्ही दोघं
अगं नाही, डोंट वरी, आमच्यात तसलं काहीच नाहीये, आम्ही फक्त नाटक करत होतो. का म्हणजे? एका मुक्या माणसाला बोलतो करायचं होतं ना. पण मग ते फिरणं, शॉपिंग, शॉपिंग वगैरे सगळं खरंय, पण माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी केलंय. आणि म्हणत तू पण जर असा विचार केला असतास ना तर तुला पण कळलं असत. मला सांग, आपल्या ग्रुपमध्ये टेडीज आवडणारी, परफ्यूम आवडणारी, वेगळ्या वेगळ्या रंगाचे ड्रेस घालायला आवडणारी एकच मुलगी आहे, हो ना? म्हणजे ये म्हणजे जी काय शॉपिंग केली ना ती सगळी तुझ्या आवडीची होती. हा पण फक्त चॉईस माझी होती. तो मला चालेल. न बघताच? अरे न बघताच म्हणजे? आता चॉईस करणारच आवडलंय म्हटल्यावर काय म्हणवा? सायली ऐक, कसली गोड लागते ती. चलो इसी बात पे पार्टी. एक मिनिट. धवल, हा बोल रे. अरे हो, आलो आलो आलो. हा बाय. चला चला पार्टीत बोलवतात सगळे, सगळ्यांना सरप्राईज देऊया. सायली आम्ही आलोच. ओके. माझ्या दिसण्यात तू दिसे, माझ्या हसण्यात तू हसे, मनाच्या मंदिरात तू वसे. काय अवती भवती तू असे, तुझा भास होतो तू नसे. परत एकदा म्हण. काय ते मगाशी तू चिडून म्हणाली? नीरव, मी अजिबात परत म्हणणार नाही. एकतर आधीच तुम्ही शाळा घेतलीत माझी. अरे मग त्याचवेळी तू बोलली असतीस का मनातलं? गप्प बस. असं बोलतोयस कि तुला फार मनातलं बोलायला जमलं असत. एवढंच होत तर तूच आधी बोलायचं होतस ना मला. काय? हेच आय लव्ह यू. आय लव्ह यू टू. त्यांनी पोहे खाण्यास काहीच हरकत नाहीये, कारण सगळ्याच बिल मी पे करणार आहे. काही गरज नाहीये, काही गरज नाहीये. माझ्या पोह्यांचे मी देईन पैसे, मला नकोय तुझे पोहे. हे परी काय फालतूगिरी आहे, तू बोलली पार्टी होणार आहे, हे काय फुगे बिगे काय लावले नाही, डेकोरेशन काय नाही, खायला तरी मिळणार आहे ना? मिळणार आहे, सगळं मिळणार आहे, कळलं ना? मार मार, तू पण मार मला. ते सगळं ठीक आहे. बाय द वे, आपले फ्रेश अँड क्यूट कपल आहेत कुठे? त्याच्यासाठी आपण फुलं आणली आहेत. गुड गुड गुड, येणार आहे, ते पण येणार आहे, पण त्याआधी मला जरा अरेंजमेंट करायला मदत कर. चल. अरेंजमेंट कशी? अरे सच्चा, मी ना आपल्या त्या फ्रेश कपलसाठी केक कटिंग ची सेरेमनी आयोजित केली आहे. म्हणजे केक पण आणलाय? कुठे? कुठे? कॅन्टीनच्या फ्रीज मध्ये.
जा लवकर केक घेऊन ये. हा चालेल चालेल, पण मी कळतो बरी कुठल्या फ्लेवरचा आहे. याचं काय, आपली स्किन सेन्सिटिव्ह आहे ना, आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर आपल्याला चालत नाही, एलर्जी आहे ना आपल्याला. डोंट वरी डोंट वरी, केक ना आपण खाण्यासाठी आणलाय, लावायसाठी नाही. जा लवकर केक आण. हा मग ठीक आहे, चल ना केक आणायला. चल काय करते तू तेवढा तामझाम कशाला. तामझाम काय, नुसती सजावट करते मी. फ्रेश कपल ला एकदम फ्रेश नको काय वाटायला. परी सगळं बरोबर आहे, पण ऐक तुला काय माहित नाहीये, जसा सायलीला नीरव आवडतो ना तसा. अरे बाळा आपणच त्यांच्या जुळवून दिलं आणि आपल्यालाच काय सांगतो. हो पण हो काय हो, आपण म्हणजे मी जुळवून दिलंय कळलं ना. तुझे प्लॅन सगळे फेल जात होते, मी ती सायलीची डायरी पळवली ना म्हणून त्यांचं घडलंय. अगं बरं बाई ठीक आहे ठीक आहे. नाही तुला तुला सायलीची डायरी पळवणं सोपं वाटत का, केवढी रिस्क घेतली होती मी. अरे सायलीची डायरी पळवणं म्हणजे ना सिंहाच्या दातातली बडीशेप काढल्यार काय. बडीशेप? सिंह कुठे बडीशेप खातो. खातो, लातूरचा सिंह बडीशेप खातो. तुला काही प्रॉब्लेम आहे? नाही मला काय प्रॉब्लेम नाही ना. ठेव मग काय किती. अग परी पण ऐक तर माझं काय. अरे वा क्या बात है, केक आहे ना आला, जय्यत तयारी एकदम. अरे मग का नाही करायचं, आपल्या ग्रुप मधलं पहिलं वाला सक्सेसफुल अफेअर आहे, सेलिब्रेशन तो मांगता है. सायली आणि तू एकटी एकटी काय आली. माझे नीरव जिजू कुठे. नीरव जिजू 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 नीरव जिजू. हा जिजू जिजू येतात येतात, नीरव जिजू येतायत तुझे. हा हे काय आले. एव्हरीबडी लेट्स वेलकम चार्मिंग फ्रेश अँड क्यूट कपल ऑफ BMM, नीरव अँड मनवा. अरे पण नीरव आणि सायलीच जुळलं होतं ना, आणि यांचं कधी ठरलं. ये गप, आपल्याला पण आताच कळतंय. पण मी म्हणतो सर, नीरवला मनवाच्या नावाचा केक खायचा होता, तर मग त्याने सायलीला हो बोलून माती कशाला काढली. पण सायली आणि नीरव मनवा काय चाललंय मला काहीच कळत नाहीये. एक्झॅक्टली एक्झॅक्टली असंच झालं होतं. एका मुलीला ना कळतच नव्हतं तिच्या मनात असलेला नीरव विषयीचं प्रेम तिने व्यक्त करावं की करू नये, हा विचार जर ती करत बसली असती ना तर साधारण म्हातारी झाली असती. म्हणून तिला बोलता करायला आम्ही नाटक केलं. ओ दुसरा. पण मला आधी सांगायचं ना, मी ऍडव्हान्स घेऊन ठेवलंय सगळं समोसे आणि पोह्यांचं. परी मग राहू दे ना राहू दे, समोसा आणि पोह्यांवर काय नीरव आणि सायलीची नावं छापलेली आहेत. पण केक वर तर आहे ना. अरे मग झालं. हे बघ परी, केक वर कुणाचंही नाव असू दे, पण नीरवच्या मनात मनवाचंच नाव कोरलंय ना. सायली अग थँक्यू. काय हो ना मला थँक्यू, पण मी सगळी अरेंजमेंट केलेली आहे. अगं पण तू हे सगळं सायलीसाठी अरेंज केलं होतंस ना. सायलीसाठी नाही, ग्रुप मधल्या फ्रेश कपल साठी. अगं पण तुला केक खायचाय की नाही ते सांग. हा म्हणजे काय खायचाय केक आपल्याला. खायचंय ना काय काय का हलपे मारतोय मी मारतोय आपण नाही ना घाबरा. ए भाई लोग चलो इट्स केक कटिंग टाइम. भरवा भरवा भरव गेल आणखी कसली. अरे नाव बिव घ्या भरवताना. अरे नाव बिव पण घेत नाहीत भरवताना काय. बरं बरं हा काय.
आहे तिला माला आहे आपल्याला हे आपल्याला बरोबर आधी दे ना अरे काय सांग ना तिला आपण चॅन दे पूर्ण का पूर्ण काय लग्न कोण बंद करायची का ग नीट का आय आय आलू ग बघायचं की तू आणलाय असा चला चल द्या आयु आयु एवढा तोंड उघडू नको एवढा वेळ एवढा